खासगी रुग्णालयात महात्मा फुले योजनेअंतर्गत बेड मिळत नसल्याने मिरज शासकीय रुग्णालय आणि सांगली सिव्हिल हॉस्पिटलमध्ये बेडची संख्या वाढवावी अशी मागणी पालकमंत्री जयंत पाटील यांच्याकडे जनता दलाचे प्रदेशाध्यक्ष माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांनी केली आहे. कोरोनाच्या रुग्णांचा जीव रस्त्यावर जात आहे. शासनाने अधिग्रहित केलेल्या खासगी रुग्णालयात बेड मिळत नाही. गरिबांना बेड शोधत हिंडावे लागत आहे. खासगी रुग्णालयात पेड असणारे बेडच लगेच मिळतात. मात्र महात्मा फुले योजनेतील बेड उपलब्ध नसल्याचं सांगून रुग्णांची बोळवण केली जाते. सांगलीत कोरोनाची परिस्थिती भयंकर होत असल्याने मी स्वतः पालकमंत्री जयंत पाटील यांना भेटून याची माहिती देणार आहे. तसेच खासगी रुग्णालयावर अवलंबून न राहता शासकीय रुग्णालय सांगली सिव्हिल आणि मिरजनेच्या वॉनलेस हॉस्पिटलमध्ये बेडची संख्या दुप्पट करावी. त्यात व्हेंटिलेटर आणि ऑक्सिजनची सोय असावी असंही पाटील म्हणाले. आपल्याकडे असलेली ही व्यवस्था आहे, विशेषतः मिरज सिव्हिल हॉस्पिटल, सांगली सिव्हिल हॉस्पिटल आणि वॉनलेस हॉस्पिटल, या तिन्ही हॉस्पिटल्समधल्या सगळ्या बेड्सचा योग्य तऱ्हेने जर उपयोग आपण केला आणि ऑक्सिजनची विशेषतः व्हेंटिलेटरची संख्या दुप्पट केली तर आज उपचाराविना मरणारे रुग्ण जे आहेत त्यांचे जीव वाचतील आणि शासनाला खरं म्हणजे लोक दुवा देतील. दुर्दैवानं आज प्रशासनाकडून त्या सगळ्या बाबीकडं दुर्लक्ष होत आहे, समन्वय नाही आणि खाजगी दवाखाने रुग्णांना प्रवेश देण्यासाठी फी आकारतात. फी असेल तरच प्रवेश आहे, फी नसेल तर त्याला बेड शिल्लक नाही म्हणून सांगितलं जातं आहे आणि त्या ठिकाणी सेवा दिली जात नाही. अशी भयानक परिस्थिती या जिल्ह्यामध्ये असताना सरकारनं मात्र झोपलेलं आहे, अशा प्रकारचं चित्र निर्माण झालेलं आहे. तरी शासनानं त्याच्यावर लक्ष घालून विशेषतः पालकमंत्री आमदार जयंतराव पाटील यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन त्या जिल्ह्याला दिलासा द्यावा. रुग्णांना उपचारासाठी उपचाराविना मरण्याची पाळी रुग्णांच्यावर येऊ नये एवढी त्यांनी दक्षता घ्यावी असं आवाहन या निमित्तानं जनता दलाच्या वतीनं करण्यात येत आहे. तुम्ही जयंत पाटलांना सांगणार काय, भेटणार याबाबत? हो, भेटणार आहे. मी त्यांना भेटून त्यासंबंधी त्यांना या प्रश्नाचं गांभीर्य समजावून जाऊन त्वरित कारवाई करण्यासंबंधी मी त्यांना विनंती करणार आहे.